कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। कोकणामध्ये पावसाची संततधार सध्या सुरू आहे। खेड चिपळूणमध्ये पुराचा धोका मात्र कायम आहे। खेडमध्ये नद्यांनी धोक्याची पातळी गाठली आहे। अतिवृष्टी होत असल्याने जगबुडी आणि नारंगी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होती आहे। खेडच्या बाजारपेठ परिसरामध्ये पाणी येण्याची शक्यता वर्तवली जाते, तर सखल भागात पाणी साचलेले आहे। मुसळधार पावसामुळे खेडमध्ये जगबुडी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली असून इशारा पातळी ओलांडलेली आहे। खेड दापोली तालुक्याला पावसाने चांगलं झोडपून काढलंय। जगबुडी नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने खेडमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे। जगबुडीची धोका पातळी 7 मीटर असून सध्याची पातळी 6.70 मीटर वरून नदी वाहत आहे। खेड दापोली मार्गावर पाणी आल्याने हा मार्ग बंद करण्यात आलाय। खेड शहरातील सर्व नागरिकांना आणि व्यापारी बांधवांना सूचित करण्यात येते की रात्रीपासून पाऊस जोराचा पडत आहे, त्यामुळे नारंगी आणि जगबुडी नद्या ह्या इशारा पातळीवरती ओलांडून वाहत आहेत। सर्वांनी सतर्कता बाळगावी, आपलं साहित्य आणि कुटुंबातील सर्व सदस्य यांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्यात। नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिलाय। संभाव्य पूर परिस्थितीमुळे ग्रामस्थांमध्ये सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय। सकाळपासून संपूर्ण परिसरात पावसाने पुन्हा एकदा जोरदार हजेरी लावली आणि त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या। मुसळधार पावसामुळे खेडमध्ये जगबुडी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली असून ती सध्या इशारा पातळीवरती वाहत आहे। दरम्यान खेड मंडणगड मार्गावरती धामणी कांजारकोड येथे रस्त्यावर झाड पडल्याने हे मार्ग बंद झालाय। रात्रभर पाऊस पडत असल्याने सुसरी नंबर 2 ते खेड मार्ग पाणी भरल्याने रस्ता बंद झालेला आहे। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी। काल बघितलं तर पाणी खाली होतं सगळं।